भाई या सुट्टीत मी अंगणेवाडीच्या जत्रेला गेलो होतो. अरे काय जत्रा असते माहितीये, सुईपासून ते रॉकेट पर्यंत सगळ्या वस्तू तिथे मिळतात मालवण मध्ये. तू गेलायस कधी तिथे? नाही रे, अजून असा योग नाही आला, पण जाणार आहे मी. नक्की जा बाबा, नक्की जा. त्यानंतर तिथे जवळ आहे ना चिवला बीच आहे. अरे काय बीच आहे. अरे मुंबईतले बीच त्याच्या समोर काहीच नाही, क्लिस्टर क्लिअर पाणी. ते सुद्धा मालवण मध्ये. तू गेलास कधी तिथे? नाही रे, म्हणजे जायचं होतं, पण ह्या सुट्टीत मी तिथेच जाणार आहे. बाबा नक्की जा. आणि त्यानंतर तिकडेच त्या बीच वरती सिंधुदुर्ग किल्ला आहे. अरे काय अभेद्य किल्ला आहे तो. अरे मालवणची शान आहे तो किल्ला. तू गेलास कधी? नाही रे, म्हणजे जाणार होतं, पण थोडक्यात हुकलं. पण नक्की जा बाबा, नक्की जा. अरे आम्ही बाहेरच्यांना एवढं भारी वाटत. अरे काय तिथे राहणाऱ्यांना काय मजा असेल, दररोज बघायला मिळत असेल. अरे जबरदस्त. बाय द वे, तू कुठल्या गावचा? मालवण.